नमस्कार, मालविश मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण बाळाचे वजन आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी, मुलांना सर्दी कफ खोकल्यापासून दूर ठेवणारी एक परफेक्ट रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्ही 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला देऊ शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये घेणार आहे 3 चमचे पोहे. बरेच जण विचारतात की पोहे बाळासाठी पचायला जडतर होत नाहीत ना, तर बिलकुल नाही. पोहे हा तांदळाचाच एक भाग आहे, त्यामुळे बाळाला तुम्ही पोह्यांचे पदार्थ जरूर देऊ शकता. हे पोहे मी छान आता 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. भिजवल्यामुळे पोहे हे अगदी सॉफ्ट बनतात आणि ही जी रेसिपी आहे ही अगदी क्रीमी बनायला मदत होते. तुम्ही ते पाहू शकता, मी थोडंसं पाणी घालून हे पोहे भिजत ठेवलेले आहेत. आपले पोहे इथे छान भिजलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पोहे आहेत हे पोहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. शक्यतो इथे अगदी जे छोटं आपलं मिक्सरचं भांडं असतं की ज्यामध्ये स्मूथ प्युरी होईल ते भांडं इथे वापरा. सर्दी झाल्यानंतर मुलांना थोडंसं जाडसर किंवा चावून खायला नको वाटतं, त्यामुळे या भांड्यामध्ये जर तुम्ही करत असाल तर अगदी स्मूथ प्युरी होईल. त्यानंतर मी यामध्ये घातलेली आहे 1 खजूर बारीक तुकडे करून आणि त्याचबरोबर 1 छोटं गाजर खिसून घेतलेलं आहे. हे सुद्धा तुम्हाला या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी घातलेली आहे 1 चमचा ड्रायफ्रूट पावडर. ड्रायफ्रूट पावडर कशी बनवावी याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत 1 चमचा डाळे, याला दलवा असं म्हणतात, किंवा रोस्टेड चना डाळ, जी सर्दीसाठी स्पेशली आपण खातो, ज्यामध्ये थोडीशी गरमाहट असते आणि ज्यामुळे बाळाची सर्दी कमी यायला मदत होते. तर हे आपल्याला यामध्ये 1 चमचा घालून घ्यायचे आहेत. इकडे मी घेतलेलं आहे 1 अर्धी वाटी कोकोनट मिल्क किंवा नारळाचं दूध, खोबऱ्याचं जे काही दूध आहे ते आपण इथं काढून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, मिक्सरमध्ये आपण खूप छान अशी एक प्युरी करून घेतलेली आहे. अतिशय क्रीमी आणि तेवढंच याचं जे टेक्स्चर आहे हे अगदी मऊसर आहे. अगदी छोट्या बाळाला म्हणजे 6 ते 8 महिन्याच्या बाळाला सुद्धा तुम्ही हे परफेक्टली देऊ शकता. तर या पद्धतीने तुम्हाला ही छान प्युरी किंवा याची एक स्मूथ पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे. यानंतर मी इकडे एक पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन हलका गरम झाला की त्यामध्ये आपण हे जे बारीक केलेले सगळे पदार्थ होते हे पदार्थ यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर अगदी मंद आचेवरती आपल्याला साधारणतः 2 ते 3 मिनिटापर्यंत हे जे काही प्युरी आहे किंवा हे जे सगळं मिश्रण आहे हे कुक करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर तुम्हाला हे थोडंसं दाटसर घट्टसर दिसायला लागेल. तुम्हाला मुलांना ज्या पद्धतीने कन्सिस्टन्सी द्यायची आहे त्यानुसार हे शिजवून घेऊ शकता. आवश्यक असेल तर अजून पाणी सुद्धा यामध्ये घालू शकता. यानंतर मी साधारणतः 1 चमचा घेतलेला आहे गूळ. गूळ हा लहान मुलांचा घसा क्लिअर करण्यासाठी मदत करतो आणि त्याचबरोबर या रेसिपीला एक थोडीशी गोडसर चव येते की ज्यामुळे मुलं हे आवडीने खातात. तर मी हे गूळ आहे हा यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. याच सोबत आपल्याला यामध्ये घालायची आहे थोडीशी काळी मिरीची पावडर, ब्लॅक पेपर पावडर. ब्लॅक पेपर पावडर सुद्धा मुलांच्या सर्दी कफ खोकल्यामध्ये अतिशय फायदेशीर असते. विशेषतः गूळ आणि ब्लॅक पेपर पावडर जर तुम्ही एकत्र करून बाळाला देत असाल तर बाळाची सर्दी ही लवकर कमी यायला मदत होते. तर हे सुद्धा आपल्याला छान यामध्ये साधारणतः पुढच्या अर्धा मिनिटापर्यंत शिजवायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद. तर हे सर्व जे मिश्रण आहे हे मिश्रण तुम्हाला साधारणतः पुढच्या 5 ते 6 मिनिटापर्यंत व्यवस्थित कंबाईन करून जोपर्यंत याला एक क्रीमी घट्टसर असं टेक्स्चर याचं बनत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. ज्यामुळे हे छान असं तुम्ही पाहू शकता, इथे खूप छान याचं हे टेक्स्चर बनलेलं आहे. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी शक्यतो पातळच ठेवायची आहे, कारण सर्दीमध्ये मुलं हे घट्टसर किंवा थोडंसं जाडसर जे पदार्थ आहेत हे खायला नकार देतात. अशा वेळी या पद्धतीने जर तुम्ही पातळ बाळाला बनवून देत असाल तर बाळ हा आवडीने खाईल. त्याचबरोबर याची टेस्ट सुद्धा अतिशय अप्रतिम आहे. बाळाच्या वजन वाढीसाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी हिवाळ्यामध्ये ही परफेक्ट रेसिपी आहे. आठवड्यामधून तुम्ही 2 वेळा बाळाला जर हे करून देत असाल तर बाळ हा सर्दी कफ खोकल्यापासून दूर राहायला मदत होईल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय. सी यू सून विथ न्यू रेसिपी.